नमस्कार, मी जुली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। आज आपण मागोवा घेणार आहोत सावंतवाडी तालुक्याचा आणि माझ्या सोबत आहेत आमचे सब एडिटर भगवान शेळटे। तुमचं स्वागत। काय काय घडलंय सावंतवाडीत? नक्कीच जुईली, सावंतवाडीत प्रामुख्याने यावर्षी सर्वात जो गाजलेला प्रश्न होता तो आरोग्याचा प्रश्न होता। आरोग्य व्यवस्था पूर्णपणे सावंतवाडीची या वर्षात ढासळलेली पाहायला मिळाली। डॉक्टर चितारींच्या बदलीनंतर या ठिकाणी चांगले फिजिशियन आले नव्हते। नंतर वारंवार आरोग्य व्यवस्थेबाबत आंदोलन झालं होतं। कोकण 7 लाईव्हने सुद्धा याबाबत वारंवार आवाज उठवला होता। याची दखल घेत आत्ता कुठेतरी मंत्री दीपक केसरकर यांची आरोग्यमंत्र्यांची बैठक झाली होती आणि त्यावरती इथली जी काही आरोग्यविषयक जी पदं आहेत आणि ज्या काही अपुऱ्या सोयीसुविधा आहेत त्याबाबत मंत्री केसरकर यांनी आरोग्यमंत्र्यांची चर्चा केली होती। आणि अजून एक जो महत्त्वाचा प्रश्न होता तो मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा। दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ते होईल, त्याचं बांधकाम होईल याचं आश्वासन दिलं होतं, मात्र तसं काही अजून तर झालेलं मिळालं नाही। त्या अजूनही ज्या प्रक्रिया आहेत त्या कुठेतरी कागदोपत्रीत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे। अजून जुईली, याच्यात सावंतवाडीत आत्महत्यांच्या घटना वारंवार जास्त घडलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या। काही दिवसांपूर्वी सबनीसवाड्यात एक आत्महत्या झाली अशी बातमी आपल्याकडे आली होती, मात्र ती आत्महत्या नसून दिरानेच त्या महिलेचा खून केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि तशी फिर्याद तिच्या नातेवाईकांनी पोलिसांना दिली होती आणि पोलिसांनी लगेच चक्र फिरवत आरोपीला ताब्यात घेतलं होतं आणि ती आत्महत्या नसून हत्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं। त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट होती की डॉक्टर रघुनाथ माशेलकर आहेत, ते म्हणजे आपल्या शेजारील गोवा राज्याचे ते सुपुत्र आहेत माशेलगावचे आणि एक मोठे शास्त्रज्ञ ज्यांना पद्मविभूषण मिळालं असे शास्त्रज्ञ सावंतवाडी झाले होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा यावेळी संवाद साधलेला पाहायला मिळाला। नक्कीच या गोष्टीचा कुठेतरी फायदा कोकणला आणि विद्यार्थ्यांना नक्कीच होणार आहे। त्याचबरोबर जुईली, केंद्रीय गृहराज्यमंत्री अजयकुमार मिश्रा हे सुद्धा सावंतवाडीत आले होते। एक केंद्रीय दर्जाचे मंत्री सावंतवाडीत येतात ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट होती। केंद्र सरकारच्या ज्या काही योजना होत्या त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचल्या की नाहीत याबाबत त्यांनी विकसित भारत संकल्पनेच्या आधारे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं होतं। आणि सुद्धा एक केंद्रीय मंत्री, मोठे मंत्री, गृहराज्यमंत्र्यासारखे मोठे मंत्री सावंतवाडीत ही सुद्धा एक मोठी गोष्ट होती। आणि सर्वात महत्त्वाची घटना या वर्षातली जुईली पाहायला गेलं तर दीपक केसरकरांनी राणेंच्या घरी, राणेंच्या ओम गणेश बंगल्यावरती त्यांची जी भेट घेतली होती ती खरंच एक राजकीय वर्तुळात म्हणजे चर्चेचा मोठा विषय झाला होता। तुला माहितीच असेल की केसरकर आणि राणेंचं जे राजकीय वैर आहे ते अख्ख्या कोकणला आणि महाराष्ट्राला माहीत आहे। अशा परिस्थितीत सगळे मतभेद विसरून केसरकरांनी राणेंची भेट घेतली होती आणि यावर राणेंनी सुद्धा दिलखुलास प्रतिक्रिया दिली होती की आमची भेट ही वैयक्तिक नव्हती, काय आमचं वैर जे होतं ते हातवाऱ्यांचं वैर नव्हतं, आम्ही विकासासाठी वैचारिक मतभेद होते आणि आता जी काही केसरकरांनी भेट घेतली होती ती फक्त विकास कामासंदर्भात आणि जी काही प्रलंबित कोकणचे प्रश्न आहेत त्या संदर्भात असल्याचं या ठिकाणी राणेंनी सांगितलं होतं। दीपक केसरकर यांनी सुद्धा या भेटीच्या मागे कोणते मोठं कारण नसून फक्त ही भेट होती ती विकास कामांची असल्याचं त्यावेळी ते बोलले होते। आणि या भेटीवरती अनेक प्रतिक्रिया आल्या होत्या आणि महत्त्वाची प्रतिक्रिया होती ती दीपक केसरकरांचे प्रतिस्पर्धी ज्यांच्या विरोधात यापूर्वी त्यांनी निवडणूक लढवली होती ते राजन तेलींची। राजन तेलींनी यावरती प्रश्न केला होता की सावंतवाडीतूनच स्टेटमेंट दिलं होतं की आता दहशतवाद संपला का? दीपक केसरकरांचा दहशतवाद होता तो आता संपला का, अशी प्रतिक्रिया या चर्चेनंतर राजन तेलींची आलेली आपल्याला पाहायला मिळाली। त्यानंतर जुईली, अजून एक महत्त्वाची जी घटना होती ती अदानी समूहाचा हायड्रो इलेक्ट्रिक प्रकल्प जो माणगाव खोऱ्यात, जे माणगाव खोरं जे निसर्गाने समृद्ध असं खोरं आहे, हिरवगार हा प्रदेश आहे आणि त्या ठिकाणी अशी एक बातमी आली होती की हा प्रकल्प प्रस्तावित आहे आणि त्याच्या काही ज्या परवानग्या आहेत त्या मिळाल्या अशी बातमी आली होती। आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकल्पाबाबत कमालीची गुप्तता पाहण्यात आली होती, म्हणजे राजकीय व्यक्तींना सुद्धा याबाबत काही माहिती नव्हती आणि प्रशासकीय स्तरावर सुद्धा याबाबत काही अधिकृतरित्या काही बोललं जात नव्हतं। म्हणजे एवढा मोठा प्रकल्प येतोय आणि वन विभागाची जागा ती या प्रोजेक्टसाठी जाणार असल्याची माहिती आपल्यासमोर येत होती आणि एवढा मोठा प्रकल्प येऊन सुद्धा याबाबत कमालीची जी गुप्तता होती ती या ठिकाणी पाळलेली आपल्याला पाहायला मिळाली। अजून एक महत्त्वाची घटना जो या ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे आपल्या मूळ गावी म्हणजे कुलदेवतेचं दर्शन घेण्यासाठी भावी देवीचं ते आले होते, कुणकेरीत आले होते आणि यावेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की इथल्या तरुणांना आणि इथल्या ग्रामस्थांना रोजगाराचे जे प्रश्न असतील किंवा आरोग्याचा जो प्रामुख्याने जो प्रश्न आहे त्याबाबत त्यांनी
आश्वासन दिलं होतं की सिंधुदुर्गाच्या इथल्या नागरिकांना गोव्यातील नागरिकांप्रमाणे आरोग्याच्या सेवा या दिली जातील. म्हणजे जे शेजारी जे नातेसंबंध यापूर्वीपासून आहेत ते तसेच राहतील अशी या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिली होती. अजून एक राजकीय घटना जो या वर्षात झालेली होती की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जे अगोदर जे इर्षाद शेख होते त्यांच्या जागी अचानकपणे सावंतवाडीतून समीर वंजारी यांच्या नावाची घोषणा केली होती आणि मला वाटतं अंतर्गतच त्या निवडीला विरोध झालेला आपल्याला पाहायला मिळाला आणि ही जी निवड होती ती मला वाटतं तात्पुरती त्यावेळी स्थगित करण्यात आली आणि पुन्हा इर्षाद शेख हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्ह्याचे सिंधुदुर्गचे अध्यक्ष झालेले आपल्याला पाहायला मिळाले. समीर वंजारींच्या नावाला काही अंतर्गत विरोध झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. अजून एक सामाजिक मोठा प्रश्न आहे की रेल्वे टर्मिनस ची घोषणा होऊन सावंतवाडीत बरीच वर्ष झाली, मात्र हा प्रश्न अजूनही तसा रिंगाळत आहे. अजून त्या ठिकाणी कामाला सुरुवात झाली नाही. रेल्वे टर्मिनस याबाबत वारंवार आंदोलनं केली गेली आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या महत्त्वाच्या गाड्या आहेत, एक्सप्रेस सुपरफास्ट गाड्या वगैरे आहेत, त्या अशा गाड्यांना सावंतवाडीत थांबा मिळत नाही. याबाबत सुद्धा यावर्षी आवाज उठवण्यात आला आणि त्याची परिणती हल्लीच काही दिवसांपूर्वी एका महिन्यापूर्वी सावंतवाडी रेल्वे टर्मिनसची कृती समिती स्थापन करण्यात आली आणि या कृती समितीने या सगळ्या ह्याला केसरकरांची नक्की काय भूमिका आहे याचा त्यांना प्रश्न केला होता. आणि समजा अनेक महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळाला नाही आणि रेल्वे टर्मिनसचं काम सुरू झालं नाही तर आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी आपल्याला या कृती समितीनं घेतलेला पाहायला मिळाला. त्याचा इशारा या ठिकाणी सावंतवाडीत कृती समितीचे अध्यक्ष आहेत जे ॲडव्होकेट संदीप निंबाळकर सर यांनी दिला होता. ही एक मोठी घटना म्हणजे रेल्वे टर्मिनसच्या निमित्ताने पुन्हा एकदा सावंतवाडीतील लोक आंदोलनाच्या पवित्रात आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जुईली विधानसभा अध्यक्ष यांचं मूळ सावंतवाडी त्यांचं घर आहे ते या ठिकाणी आले होते आणि त्यावेळी कोकण साधने त्यांना आरोग्याच्या प्रश्नाबाबत विचारलं असतं. ते सुद्धा आरोग्याच्या प्रश्नाबाबत ते गांभीर्याने घेतील असं त्यांनी या ठिकाणी सावंतवाडीकरांना आश्वासन दिलेलं आपल्याला पाहायला मिळालं. अजून एक काही जुई अशा दुःखद घटना घडल्या होत्या की सावंतवाडी तलावात मागे एका युवतीने आत्महत्या केली होती. त्या युवतीची नंतर ओळख वगैरे पटली होती. नेमकं कारण मात्र अजून समजलं नव्हतं त्या आत्महत्येमागचं. म्हणजे आत्महत्येच्या बऱ्याच घटना त्यापैकी ही घटना होती. अजून एक मराठा आंदोलनाचा विषय आहे तो मागच्या 2-3 महिन्यात बऱ्यापैकी राज्यभर गाजत आहे आणि त्याला सावंतवाडीतनं सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळाला. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी कॅन्डल मार्च गावागावात करण्यात आले, गावागावात नाकासभा घेण्यात आल्या, बाईक रॅली काढण्यात आल्या. अशा प्रकारे मराठा बांधवांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर अजून एक महत्त्वाची घटना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे या सावंतवाडीत दोडामार्गात आल्या होत्या. त्यानंतर त्या सावंतवाडीत आल्या होत्या आणि सुप्रिया सुळेंच्या येण्याला महत्त्व असं आहे की अर्चना घारे परब ह्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार म्हणून बघितल्या जातात आणि कोकणातल्या पहिल्या आमदार म्हणून त्यांना प्रेझेंट केलं जातं आहे. आणि तसे दावे जिल्हाध्यक्ष अमित सावंत यांनी केले होते की आम्ही या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी आम्ही दावा करणार आहोत आणि अर्चना घारेंचा चेहरा आम्ही पुढे करणार आहोत. ही गोष्टसुद्धा म्हणजे अर्चना घारे परब यांनी लपवली नाही. त्यासुद्धा इच्छुक असलेल्या एकंदरीत त्यांच्या जो कामाचा आता धडाका सुरू आहे त्यावरनं दिसून येते की अर्चना घारे या मतदारसंघासाठी इच्छुक दिसतात आणि सुप्रिया सुळेने सुद्धा असं म्हणजे एकंदरीत त्यांचं जे बोलणं होतं त्यावरून असं दिसून येते की सुप्रिया सुळेसुद्धा अर्चना घारेंसाठी इच्छुक असलेल्या सावंतवाडीत पाहायला मिळतात. त्यामुळे सावंतवाडीत अगोदर आपले विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात समजा त्यांना सीट नाही मिळाली तर राजन तेली असतील आणि अर्चना घारे परबची कदाचित तिरंगी लढत होऊ शकेल किंवा एक जो महायुतीचा कोण उमेदवार असेल त्यांच्या विरोधात अर्चना घारे ह्या निवडणूक भविष्यात लढतील असं एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. अजून एक जी पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट की पारपोली गावात वन विभाग आणि शासनाच्या माध्यमातून फुलपाखरू महोत्सव होता तो भरवला गेलेला होता आणि ही एक म्हणजे हा महोत्सव जरी छोटा जरी असला तरी याची दखल मात्र देशभरात गेली होती आणि पर्यटनाच्या दृष्टीने आणि पक्षी प्रेमींच्या दृष्टीने आणि पर्यटन वाढीच्या दृष्टीने ही एक महत्त्वाची घटना सावंतवाडीतील होती असं आपल्याला पाहायला मिळेल. अजून एक जी एक दुःखद घटना ती घडली होती की सहकार क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व पेप डॉन्टस ज्यांनी सैनिक पतसंस्था किंवा कॅथॉलिक बँक यासारख्या ज्या बँका
निर्माण केल्या होत्या आणि त्या बँका आज बऱ्यापैकी नावारूपाला आल्या होत्या. त्यांचं देहावसान झालं होतं, त्यांचं निधन झालं होतं. ही सहकार क्षेत्राला आणि एकंदरीत सावंतवाडीला आणि कोकणाला एक धक्का देणारी घटना होती की पी एफ डॉन्टस यांचं निधन झालं होतं. त्याचप्रमाणे अजून एक दुःखद घटना आपल्याकडे झाली होती, ती सुभेदार सुनील सावंत यांचं परेड दरम्यान त्यांचं निधन झालं होतं. सुभेदार पदावरची एवढी मोठी व्यक्ती ही आपल्याच गावातील कारोडे गावाचे ते सुपुत्र होते आणि त्यांच्यावरती कारोडे गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले होते आणि त्यांना अखेरचं त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी, त्यांना वंदना देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या हजारोच्या संख्येने नागरिक साश्रू नयनांनी त्यांना शेवटचं त्यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आपल्याला पाहायला मिळालं. अजून एक राजकीय जुई महत्त्वाची गोष्ट होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सावंतवाडी आले होते. शासन आपल्या दार या कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यात ते जात होते. त्याचप्रमाणे त्यांनी सावंतवाडीची निवड या ठिकाणी केली होती. सावंतवाडीत आले होते आणि या ठिकाणी पाहायला मिळालं तर अनेक विकास कामांचा त्यावेळी शुभारंभ करण्यात आलेला होता. उद्घाटन करण्यात आलेली होती, भूमिपूजन सुद्धा करण्यात आलेली होती आणि त्या गोष्टीची किंवा त्या सभेची मोठी चर्चा सावंतवाडीत रंगली होती. नक्कीच जुईली. आणि या ठिकाणी उदय सामंत असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, ह्या व्यक्ती एकाच व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. अजून एक दुःखद घटना जो या ठिकाणी झाली होती सावंतवाडीत की भजन करून परतत असताना राजवाड्यानजीक दोन तरुण होते, ते भिल्लमाड हे मोठं झाड कोकणातलं, त्यांच्यावरती पडून त्या मुलांचा त्या ठिकाणी जागीच मृत्यू झाला होता. म्हणजे दोन मुलं आपल्या आईवडिलांनी गमावलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यांनी मन सुन्न करणारी, वेदना देणारी अशी घटना सावंतवाडीत जुई झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि अजून एक प्रश्न जो होता आंबोलीचा महत्त्वाचा जुईली, तो कबुलातदार प्रश्न होता. तो गेली कित्येक वर्ष प्रलंबित होता. तो प्रश्न कुठेतरी या वर्षी सुटलेला आपल्याला थोडाफार पाहायला मिळाला. आणि मात्र हा प्रश्न सुटल्यानंतर जे राजकीय श्रेयवाद होतं तो आपल्याला उफाळून आलेलं पाहायला मिळालं की दीपक केसरकर यांचे समर्थक म्हणत होते की दीपक केसरकर यांनी हा प्रश्न सोडवला आहे. मात्र त्यानंतर लगेच राजेंद्र तेली यांनी स्वतः त्या ठिकाणी आंबोली येथे जात आपण या प्रश्नासाठी वारंवार पाठपुरावा करत असल्याचं निदर्शनात आणून दिलं होतं. आणि एकंदरीत त्या प्रश्न कागदोपत्री जरी सुटला असला तरी अजून त्याचे जी इम्प्लिमेंट असेल ती काय सध्या त्याची काही अपडेट नाहीत. मात्र राजकीय यावरनं श्रेयवाद झालेला आपल्याला पाहायला मिळाला जुईली. आपण पाहिल्यात या महत्त्वाच्या घटना या सावंतवाडीत घडल्या होत्या. त्याची चर्चा ही केवळ सिंधुदुर्गापुरतीच मर्यादित न राहता राज्यभर चर्चा झाली होती. मुळात आपण सुरुवात करूया ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सावंतवाडीत येणं आणि त्यानंतर त्यावेळी झालेली भूमिपूजन किंवा ती विकास कामं याची चर्चा मोठी झाली. याचा कसा फायदा सावंतवाडीला झाला आणि एकंदरीत दीपक केसरकर जे आता शालेय शिक्षण मंत्री आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून ते या मतदार संघाचं प्रतिनिधित्व करताय, त्यांना कसा या घडामोडींचा फायदा झाला किंवा ज्या घटना घडल्यात किंवा जे बदल आपण राज्यात पाहतोय किंवा जे बंड झालेलं होतं आणि त्या बंडात आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सुद्धा सहभागी झाले होते आणि त्यानंतर त्यांचा निषेध असेल आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांचं सावंतवाडीत येऊन सभा घेणं असेल किंवा तिथली अनेक विकास कामं असतील किंवा भूमिपूजन असतील याचा शुभारंभ करणं, कशा पद्धतीचा फायदा नक्की जुईली. मूळ शिवसेनेच्या फुटीनंतर म्हणजे शिंदे गट जेव्हा बाहेर पडला त्यावेळी दीपक इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर हे सुद्धा त्यांच्यासोबत गेले होते. दीपक केसरकरांची एकंदरीत जी नाराजी होती अगोदरच्या मंत्रिमंडळात, त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नव्हते, ती तर कुठेतरी दिसून येत होती. मात्र केसरकर शिंदे गटात जाण्यानंतर केसरकरांच्या नावाला एक वेगळं वलय आणि वेगळं वजन आलं होतं की एक चांगली एक सुसंस्कृत राजकारणी, त्यांचं इंग्रजीवरती प्रभाव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून केसरकरांकडे पाहायला मिळालं. आणि ज्यावेळी शिंदे गटाचे प्रवक्ते म्हणून त्यावेळी त्यांना प्रमोट करण्यात आलं होतं आणि ते इंग्रजीतनं म्हणजे राष्ट्रीय माध्यमं असतील त्यावरती ते संवाद साधत होते. ज्यावेळी मुख्यमंत्री सावंतवाडी झाले शासन आपल्या दारी कार्यक्रमाला, सावंतवाडीला असा फायदा आला होता की त्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सगळ्यांच्या समोर विचारलं होतं केसरकर सर तुमची सगळी कामं झालेली आहेत ना. म्हणजे एकंदरीत ज्या काही डिमांड होत्या आरोग्याच्या बाबतीत असतील, निधीच्या बाबतीत असतील, मंडईचं काम जे प्रलंबित असतील किंवा एकंदरीत गावागावातले अनेक जे प्रश्न होते ते सगळे प्रश्न मंत्री केसरकरांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडले होते. आणि त्याचा कुठेतरी ह्या कार्यक्रमातनं एकंदरीत दीपक केसरकरांचं वजन वाढलेलं पाहायला मिळालं आणि जी काही प्रलंबित कामं होती, जो निधी मिळाला पाहिजे होता तो कुठेतरी या माध्यमातून मिळाला आणि जी कामं होती ती आता कुठेतरी प्रोग्रेसमध्ये आहेत असं आपल्याला पाहायला मिळत आहे.
राजकीय दृष्ट्या सुद्धा सावंतवाडीसाठी हे वर्ष अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे किंवा ठरत आलंय आणि ज्या राज्यभर घटना होत आहेत किंवा जे पडसाद उमटत आहेत त्याचे पडसाद सुद्धा सावंतवाडीत उमटताना दिसत आहेत। सावंतवाडी मतदारसंघासाठी जसं तुम्ही मगाशी उल्लेख केलेला तर त्या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतंय मोठा खडाजंगी होण्याची सुद्धा शक्यता आहे आमदारकी मतदारसंघावरून आणि त्याचबरोबर उमेदवारीसाठी देखील। त्यात पहिलं नाव सावंतवाडीसाठी अर्थात येतंय शिवसेनेकडून, ते म्हणजे शिंदे गटाकडून आपण म्हणूया, ते म्हणजे दीपक केसरकर यांचं अनेक वर्ष ते प्रतिनिधित्व करतायत। आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर ठाकरे गटाकडून अनेक नावं येत आहेत, त्याची चर्चा होतीये, त्यातलं महत्त्वाची नावं आहेत। आणि त्याचबरोबर शैलेश परब जे आहेत त्यांचं नाव इथं चर्चेत आहे। त्यानंतर राष्ट्रवादीकडून जर आपण पाहिलं तर अर्चना घारेंचं नाव चर्चेत आहे। दुसरीकडे काँग्रेसमधून सुद्धा अशाच पद्धतीची मतदार बांधणी सुद्धा होतीये। अनेक नेते आता इथं भेटी देत आहेत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्याचबरोबर मतदारसंघाची बांधणी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। त्याचबरोबर राष्ट्रवादीकडून मी जसं म्हटलं अर्चना घारे परब यांचं नाव चर्चेत आहे। आणि दुसरीकडे महत्त्वाचं म्हणजे भाजपही या मतदारसंघावर दावा सांगतोय, तो म्हणजे राजन तेली यांच्या रूपानं। आणि तशीच बांधणी किंवा त्या पद्धतीची मोर्चे बांधणी, कार्यकर्त्यांचे मेळावे, कार्यकर्त्यांच्या बैठका या सावंतवाडीत होताना आपल्याला दिसत आहेत, त्याचे पडसाद वेळोवेळी उमटत आहेत। आणि आपण पाहिलं तर थेट आता आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, म्हणजे राजन तेली आणि दीपक केसरकर हे आता सध्याच्या बदललेल्या परिस्थितीनुसार एकत्र आहेत, मित्रपक्षात आहेत, महायुतीत आहेत, तरी सुद्धा रोज उठून ते एकमेकांवर दावे करतात, एकमेकांवर प्रत्युत्तर देत आहेत, आरोप प्रत्यारोप करतात। त्यामुळे आता कुठेतरी या मतदारसंघासाठी चुरस वाढणार आहे। काय वाटतं काय होईल या सावंतवाडी मतदारसंघात, कोणाकडे ही उमेदवारी जाईल आणि कोण प्रबळ दावेदार ठरू शकतो? नक्कीच जुईली, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे की राजन तेलींचं जे महत्त्व आहे ते या ठिकाणी आपण या मतदारसंघात नाकारू शकत नाही। मागच्या निवडणुकीत राजन तेली हे अपक्ष लढले होते, म्हणजे भाजपचा जरी बाहेरून पाठिंबा जरी असला तरी त्यांना पक्षचिन्हावरती निवडणूक लढवता आली नसली तरी मोठी मतं, बऱ्याच मोठ्या प्रमाणात मतं आहेत या ठिकाणी राजन तेलींनी घेतली होती। एक 10,000 मतांच्या फरकाने या ठिकाणी दीपक केसरकर निवडून आले होते। त्यापूर्वीसुद्धा राजन तेलींना जेव्हा आमदार दीपक केसरकर आमदार म्हणून निवडून आले होते त्यावेळी सुद्धा राजन तेलींचा जो मताचा आकडा होता तो बऱ्यापैकी होता। त्यामुळे राजन तेलींचं महत्त्व या मतदारसंघात कोणी नाकारू शकत नाही। जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी भाजपच्या घेतल्यानंतर राजन तेलींनी हा जिल्हा, हा सावंतवाडी तालुका, स्पेशली हा विधानसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला होता। बऱ्याच ठिकाणी भाजपकडे ग्रामपंचायती नव्हत्या, त्या राजन तेलींच्या नेतृत्वात त्या ठिकाणी बऱ्याच ग्रामपंचायती आलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या। त्यामुळे राजन तेली या ठिकाणी वारंवार तळ ठोकून बसतात आणि या ठिकाणी त्यांचं निवासस्थान सुद्धा आता सावंतवाडीत आपल्याला झालेलं पाहायला मिळतं। त्यामुळे एकंदरीत महायुतीकडनं राजन तेली की दीपक केसरकर असा जर विचार केला तर या ठिकाणी भाजपकडनं समजा या ठिकाणी सीट मिळाली तर राजन तेलींना मिळू शकते। त्यामुळे राजन तेलींचं पारडं जड होऊ शकतं आणि महायुतीत महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी शैलेश परब हे जरी शिवसेनेचे म्हणजे खंदे कार्यकर्ते जरी असले तरी तेवढा जनसंपर्क या ठिकाणी त्यांचा दिसत नाही। त्यांच्या प्रमाणात जर तुलना आपण केली तर अर्चना घारे या फारच सक्रिय या ठिकाणी दिसून येतात। त्यामुळे अर्चना घारेंचं नाव महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी लावून धरू शकेल आणि ते नाव म्हणजे त्यांना उमेदवारी मिळेल अशी एकंदरीत शक्यता या ठिकाणी आपण म्हणू शकतो। भविष्यात काय होईल ते आपण आता बोलू शकत नाही, मात्र महाविकास आघाडीकडनं अर्चना घारे आणि महायुतीकडनं दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यात म्हणजे कडवी झुंज होऊ शकते उमेदवारी मिळण्यावरनं, पण राजन तेलींचं नाव या ठिकाणी भाजपकडनं पुढे असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल। आंबोलीतल्या सुद्धा अतिशय महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या, तो म्हणजे कबुलातदार प्रश्न जो असेल त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि तो आपल्याच माध्यमातून सुटला असा दोन्ही पक्ष दावे करत होते। बॅनरबाजी सुद्धा झाली होती आणि त्यावरूनच अनेकांच्या प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्या होत्या। खरं तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता, गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा मुद्दा होता, जे भिजत घोंगडं होतं ते आता सुटल्याचा दावा सुद्धा करण्यात आला होता। काही प्रमाणात तो सुटला असं म्हटलं जातंय। त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या दालनात बैठकी सुद्धा झाल्या होत्या आणि त्यानंतर त्याबाबतच्या अनेक घडामोडी सुद्धा घडताना आपल्याला पाहायला मिळत होत्या। ते नेमकं काय घडलं होतं आणि कबुलातदार प्रश्न कशा पद्धतीनं पुढे जातोय?
जुई हा प्रश्न आहे जो म्हणजे गेली कित्येक वर्ष प्रलंबित आहे. प्रत्येक सरकारामधले इथले स्थानिक प्रतिनिधी हा प्रश्न आहे तो आपण सोडू असं आश्वासन देत होतं. मात्र ज्या कबुलातदारांच्या ज्या त्यांच्या सातबाराच्या ज्या नोंदी आहेत त्या अजूनही तशाच होत्या. शासन स्तरावरती आत्ता त्याचा निर्णय झाला असं दावा करण्यात आला होता. या ठिकाणी राजेंद्र तेलींनी दावा केला होता की यासाठी आपण पाठपुरावा केला होता आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीच हा प्रश्न सोडवला असा दावा केला होता. तर शिंदे गटाचे जे कार्यकर्ते ते म्हणत होते की दीपक भाई यांनी हा प्रश्न वारंवार सभागृहाच्या निदर्शनास आणला होता. मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून हा प्रश्न आहे तो सोडवला होता. त्यामुळे नेमकं म्हणजे आत्ता जी काय परिस्थिती आहे ती आपण सांगू शकत नाही. तो नेमका प्रश्न सुटला आहे काय, त्या नोंदी गेल्या आहेत की म्हणजे अजूनही त्याच्यावरती ठोस अशी कारवाई झालेली आपल्याला काय अजून तर तशी माहिती आपल्यासमोर येत नाही. मात्र सगळेच प्रतिनिधी लोकप्रतिनिधी दीपक केसरकर असतील त्यांनी सुद्धा वारंवार प्रश्न लावून धरल्याच आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे श्रेयवादाची लढाई होत राहील. मात्र प्रश्न बरोबर सुटणं महत्त्वाचं आहे. पण याचबरोबर आणखीन सुद्धा अनेक घडामोडी सावंतवाडी आणि सावंतवाडी तालुक्यामध्ये घडल्या होत्या. ते म्हणजे पहिलं मत्स्यालय हे आता केसरीमध्ये झालं आहे. आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून हे मत्स्यालय उभारण्यात आलं होतं आणि ते आपण पाहतोय कशा पद्धतीनं आता तिकडे पर्यटकांचा ओढा वाढलाय. त्यानंतर आंबोलीत बाहुबली धबधब्याचं लोकार्पण करण्यात आलं होतं. त्यानंतर अनेक साहसी खेळ तिथं करण्यात आले होते. पारपोलीला देखील आता फुलपाखरांचं गाव म्हणून त्याला मान्यता दिली होती. त्याबाबतची माहिती किंवा त्याबाबतची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली होती. अशा पद्धतीनं आता जर आपल्याला इथला रोजगार हा महत्वाचा मुद्दा आहे, आरोग्य हा महत्वाचा मुद्दा आहे, मात्र त्यावर आता ठोस निर्णय किंवा उपाययोजना होणं गरजेचं आहे. जर इथलं पर्यटन बहरलं तर आपोआपच तिथे रोजगार सुद्धा वाढीस होऊ शकतो. कारण आपण पाहिलं मोती तलाव आहे, त्यानंतर अनेक ऐतिहासिक राजवाडा सावंतवाडीत आहे आणि त्याचबरोबर महत्वाची असंख्य पर्यटन स्थळं आपण सावंतवाडी आणि आजूबाजूच्या परिसरात पाहतोय. त्यामुळे निसर्ग संपदेने नटलेलं आपला सावंतवाडी तालुका आहे आणि तिथं जर रोजगार निर्मिती करायची असेल, पर्यटकांची संख्या वाढवायची असेल तर अशा पद्धतीनं पर्यटनाला हातभार लागेल असे प्रकल्प इथं येणं गरजेचं आहे. त्यासाठी काय उपाययोजना होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींनी काय उपाययोजना करणं महत्वाचं ठरणार आहे. नक्कीच हा प्रश्न महत्वाचा आहे.